नमस्कार, मी सारिका दोकरट। आजच्या व्हिडिओत तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण 11 वर्षाच्या मुलीचं टॉप ची कटिंग कशी करायची हे बघणार आहोत। चला तर मग, 11 वर्षाच्या मुलीच्या टॉपचं मेजरमेंट याप्रमाणे आहे। तयार उंची 35 इंच, छाती 28.5 इंच, कंबर 26 इंच, शोल्डर 13 इंच, पुढचा गळा 4.5 इंच, मागचा गळा 3 इंच, हाताची उंची 4 इंच आणि घेर आहे 10 इंच। चला तर सुरुवात करूया। 1.5 मीटर कापड घेतलेलं आहे अस्तराचं। या ठिकाणी याला मी फोल्ड केलेला आहे, असं या पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे। आणि ही सरळ बाजू म्हणजे एक सारखी बाजू खालच्या साईडला आलेली पाहिजे। जर खाली वर असेल तर व्यवस्थित ती करून घ्यायची आहे। सेम इकडच्या पद्धतीने पण बघून घ्यायचं आहे, सर्व बाजू व्यवस्थित आहे का तर बरोबर आहे। आता हे 4 फोल्ड झालेले आहे इकडच्या साईडला, आणि इकडे पूर्णपणे सर्व बंद बाजू आहे। आता याच्यावरती माप टाकायचं आहे। तयार उंची 35 इंच आहे, तर हे अस्तराचं माप 2-3 इंच कमी असलं तरी चालून जात। आता हे जे एवढं आहे तेवढं मी या ठिकाणी घेणार आहे। हे 32.5 इंच आहे। आता याच्यावरती आपल्याला मेजरमेंट टाकायचं आहे। सर्वात पहिले शोल्डरचं मार्किंग करून घ्यायचं आहे। शोल्डर 13 इंच आहे, तर त्याच्या निम्म घ्यायचं आहे, 6.5 इंचावरती मार्क करायचा आहे। साडेसहा इंचावर मार्क केलं। शोल्डर जेवढं 6.5 घेतलेलं आपण त्याच्या बरोबर 1 इंच त्याच्यामध्ये ऍड करायचं, आणि 7.5 इंचावरती मार्क करायचं। हे आर्म होल साठी 7.5 इंचावर मार्क करायचं। त्याच्यानंतर कमरेसाठी 10 इंचावरती मार्क करायचं आहे, आणि हिप घेर साठी 20 इंचावरती मार्क करायचा। आता हे रेषा जोडून घ्यायच्या आहे। आता हे जे वरती आपण शोल्डर 6.5 इंच घेतलेलं होतं, सेम पद्धतीने इकडे पण 6.5 वर मार्क करायचं आहे, आणि हे पॉइंट जोडून घ्यायचे। जे एक सरळ रेषा मारून घेतलेल्या। आता ह्या आर्म होलच्या रेषेवरती छातीचा चौथा भाग 28.5 छाती आहे, त्याचा चौथा भाग येतो 7.5, आणि त्याच्यामध्ये 1/2 इंच ऍड करायचा आहे, म्हणजे आपण 8 इंचावरती इथं मार्क करून घेणार आहोत, आणि पुढे 1.5 इंच। त्यानंतर इथं कमरेचा भाग, कंबर 26 इंच आहे, त्याचा चौथा भाग काढायचा आहे, 6.5 इंच त्याच्यामध्ये 1/2 इंच लुझिंग साठी 7 इंच, आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्ज। त्यानंतर सीट घेर, सीट घेरचा चौथा भाग, सीट घेर आहे 32 इंच, त्याचा चौथा भाग येतो 8 इंच, त्याच्यामध्ये 1/2 इंच फक्त लुझिंग साठी करणार आहोत, 8.5 इंच, आणि पुढे फक्त 1 इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहोत प्रत्येक ठिकाणी। म्हणजे इथं कमरेच्या भागासाठी 1.5 इंच, वरती छातीच्या याला 1.5 इंच, आणि फक्त इथं सीट घेरच्या तिथं 1 इंच घेणार आहोत। आता ह्या रेषा जोडून घेऊ। आता ही रेष बरोबर इथपर्यंत आहे। हे जेवढं आहे 9.5 इंच, या ठिकाणी खालच्या साईडला 1/2 इंच ऍड करून 10 इंचावरती मार्क करायचं आहे, आणि मग तिरपी रेषा दोन घ्यायची आहे। आता वरच्या साईडनी खाली 0.25 इंचावरती मार्क करायचं आहे, आणि इथून त्याचं मध्य काढायचं आहे, आणि ह्या मध्यापासून आपल्याला आर्म होलचा आकार देऊन घ्यायचा आहे। आता हे या पद्धतीने इथून कट करून घेणार आहोत।
आता गळ्याचं मार्क करूया. ओपन नेक साठी 2 इंचावरती मार्क करायचा आहे आणि पुढचा गळा आहे 4.5 इंचाचा, तर 1/2 इंच ऍड करून 5 इंचावरती मार्क करून घेणार आहोत. आणि पाठीमागचा गळा आहे 3 इंचाचा, तर त्याच्यामध्ये 1/2 इंच ऍड करून 3.5 इंचावरती मार्क करणार आहोत. आता ह्या पॉइंट पासून इकडं 2.5 इंचावरती मार्क करायचं आहे आणि ही तिरपी रेषा अशी जोडून घ्यायची आहे. आणि यामध्ये मग पाठीमागच्या गळ्याचा आकार आणि पुढच्या गळ्याचा आकार जोडायचा आहे. या ठिकाणी पुढच्या गळ्याचा आणि पाठीमागच्या गळ्याचा आकार देऊन झालेला आहे. आर्म होल पण तयार करून झाले आहे. लहान मुलींचा ड्रेस असल्यामुळं आर्म होल फक्त आपण पाठीमागच्या साईडचं घेतलेलं आहे. पाठीमागचं आणि पुढचं एकच आहे. आता आपण हाताची बाही काढून घेऊया. हाताची बाही काढून घेण्याच्या आधी सर्वात आधी हे जे आर्म होल आहे सिलाई मार्जिन पर्यंत किती येत आहे ते मोजून घ्यायचं आहे. 1.25 इंच येत आहे. कापड घ्यायचं आहे. कापडाला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे जेणेकरून दोन्ही हाताच्या बाही एकाच याच्यामध्ये निघतो. या पद्धतीने असं फोल्ड करायचं आहे. जर कपडा खालीवर असेल तर सर्वात आधी रेषा मारून तो सरळ करून घ्यायचा आहे. तयार हाताची बाही 4 इंच आहे, तर त्यामध्ये 1 इंच ऍड करून 5 इंचावरती मार्क करून घेऊया आणि कॅप हाईट साठी 3 इंचावरती मार्क करू. सेम पद्धतीने इकडच्या साईडला सुद्धा करून घेऊया आणि या रेषा मारून घेऊ. हाताचा घेर 5-10 इंच आहे, तर त्याच्या निम्म 5 इंचावर मार्क करूया आणि पुढे 1 इंच शिलाई मारू. आणि ह्या पॉइंट पासून इकडं 3.5 इंचावरती मार्क करायचं आहे. आणि ह्या पॉइंट पासून इकडं जे आपले 1/4 आलेलं होतं तेव्हा 1/4 मार्क करायचं आहे आणि पुढे शिलाई मारू. आता हे पॉइंट जोडून घ्यायचे आहे. हा पण पॉइंट जोडून घ्यायचा आहे. इथं असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे. हाताची बाई कट करून झालेली आहे आणि हे टॉपचा पण आपला अस्तरच्या कपड्यावर कट करून झालेला आहे. आता हे मेन कापडावरती ठेवून कट करून घेऊ. मेन कपडा घेतलेला आहे आणि त्याला ह्या पद्धतीने असं फोल्ड केलेला आहे. फोल्ड केल्यानंतर हा कपडा या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि तयार उंची जेवढी पाहिजे आहे तेवढी खाली वाढून घ्यायची आहे. कारण अस्तरचा कपडा थोडा 2-3 इंच हा कमीचा असतो आणि ह्या पद्धतीने ठेवून इथं कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे 11 वर्षाच्या मुलीच्या टॉपची कटिंग पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.